मित्रांनो, तुम्ही आता कार्ड रीडरचा व्हिडिओ तुम्ही तर बघितला असाल. तर आता मी तुम्हाला या कार्ड रीडरविषयी सांगतो. हे कार्ड रीडर खूप चांगलं कार्ड रीडर आहे. एक नंबर कार्ड रीडर आहे तुम्हाला सांगतो. जर म्हणजे आपल्या याचा उपयोग म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्याकडे पेन ड्राईव्ह नसेल तर आपण ही मेमरी कार्ड आपण ह्याला लावून हे करू शकतो. थोडक्यात काय तर पेन ड्राईव्हचं काम हे करू शकतो. हे चांगलं कार्ड रीडर आहे. PSP कंपनीचा आहे, TM गोल्ड म्हणून तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे इथे जिथं नाव लिहिलेलं आहे, प्रिंट केलेलं आहे, तर त्या साईडला असं हे कार्ड लावायचं तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी कसं प्रकार. ते प्रिंट केलेलं आहे तर तिथं आपण ते कार्ड लावायचं आहे. खूपच चांगलं आहे. मी बरेच वर्ष झालं वापरतो ह्या कंपनीचं. चांगली कंपनी. मी प्रमोशन व्हिडिओ करत नाही, पण मी सांगतो खूप चांगलं आहे. पण खूप चांगला व्हिडिओ आहे. खूपच चांगला आहे, तुम्हाला सांगतो. एक नंबर आहे. लाईट वेट आहे, खूप जड पण नाही. खूपच चांगला आहे. आणि हे चालू केल्यानंतर तुम्ही बघितलं असेल इथे LED लाईट पण आहे. याला लाईट लागते तर त्याचं कळतं की चालू आहे का बंद आहे ते. हा एक प्लस पॉईंट आहे. कधी कधी काय होतं, आपण डायरेक्ट लावतो तर आपल्याला कळत नाही. हे डायरेक्ट लावल्यानंतर आपल्याला कळतं की चालू आहे का नाही, लगेच समजतं. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. दुकानामध्ये जाऊन तुम्ही याची प्राईस बघू शकता, कारण ह्याचे प्राईस कसे कमी जास्त होऊ शकतात. मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगेन नंतरला काय प्राईस त्याची वेगळी होईल. तर तुम्ही हे कार्ड रीडर आहे, तर तुम्ही नक्की जाऊन तुम्ही दुकानात जा. तुम्हाला हवा असेल तर घ्या. तर माझं काय म्हणणं आहे का, तुम्ही कार्ड रीडर जर घ्यायला गेला तर 2-3 असं कार्ड रीडर बसतील. आता नवीन मार्केटमध्ये आले तर ते घ्या. एक सिंगलचं जर तुम्हाला सिंगलचं हवं असेल तर सिंगलमध्ये घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला एक सांगतो, इथं बघा, इथं अडकवायला पण इथं जागा आहे. तुम्ही बघू शकता, इथं होल आहे इथे या साईडला. तर इथं अडकवायसाठीच पण आहे. खूप चांगलं आहे, उपयोगी पडणारी वस्तू आहे. असायला पाहिजे घरात. तर आय होप हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भरपूर मेहनत घेतो व्हिडिओ बनवण्यासाठी. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.